नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc ऐकू या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरी पंचवार्षिक योजना कव्हर करणार आहेत. तर भरपूर प्रमाणात माहिती आहे बघा. ही माहिती तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. ज्या आयोगाने काही क्वेश्चन विचारले ते क्वेश्चनसुद्धा याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. प्लस जी इतर पुस्तकामध्ये बघा इकॉनॉमिक्सची जी पुस्तकं अवेलेबल त्याच्यामध्ये काही माहिती नाही आहे, तर ती माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण हे केलेली इन्व्हॉल्व केलेली. चला तर ती माहिती पाहू. बघा, तिसरी पंचवार्षिक योजनेचा कालखंड हा 1961 ते 1966 1 एप्रिल 1961 ते 31 मार्च 1966च्या दरम्यान हा होता. त्यानंतर आता या व्हिडिओमध्ये काय महत्त्वपूर्ण टॉपिक कव्हर केले आहेत बघा. त्याची पार्श्वभूमी इतिहास काय आहे ते पाहणार आहोत. नंतर थर्ड पंचवार्षिक योजनेमध्ये काय उद्दिष्ट ठरवली होती ती पाहणार आहोत. निष्कर्ष काय निघले त्याच्यावरून, की पंचवार्षिक योजनेमध्ये काय असे इन्व्हॉल्व होते किंवा लोकांनी काय अभिप्राय दिले तर त्याच्याबद्दल ती माहिती. नंतर काही चार्ट आहेत ते पाहणार आहोत. याच्यामध्ये यश काय आलं अपयश काय आले ते माहिती पाहणार. नंतर एकूण खर्च कशावर करण्यात आला किंवा ही योजना होती ती एवढ्या प्रमाणात का तोट्यात गेली, अर्ध्या प्रमाणात ती तोट्यात गेली, त्याचे कारण काय होतं व इतर संकीर्ण माहिती अशी मिसलेनियस माहिती ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा की जी थर्ड पंचवार्षिक योजना होती त्याचा कालावधी हा 1961 ते 1966च्या दरम्यान होता. एक शॉर्टमध्ये बघा, त्याचे अध्यक्ष सुरुवातीला नेहरू होते, नंतर लाल बहादूर शास्त्री हे राहिले बघा. नेहरू कवर होते 1964 पर्यंत होते. नंतर 1964 ते 1966 या 2 वर्षासाठी लाल बहादूर शास्त्री राहिले. हे मॉडेल कोण तयार केलं होतं? सुखमेध चक्रवर्ती यांनी केलं होतं. कारण तुम्ही जर हेरॉल्ड डोमर नंतर महालनोबिस यांचं बघितलं असेल तर हे दोन्ही योजना जवळ पहिली योजना सोडली तर दुसरीसुद्धा फेल झाली होती. तर दुसरी फेलेचं होण्याचं कारण की जे अन्नधान्य होते त्याला 2 नंबरचा काय म्हणतात ना क्रायटेरिया दिला गेला होता आणि अन्नधान्याचा तुटवडा हा मोठ्या प्रमाणावर जाणवला गेला होता. प्लस रोजगार जी संधी होत्या त्याचं जे टार्गेट होतं ते सुद्धा पूर्ण झालं नव्हतं. म्हणून तिसऱ्या योजना ही ठरवताना सुखमेध चक्रवर्ती यांनी केलं प्रेफरन्स शेतीला दिला, नंतर औद्योगिकरणाला. औद्योगिकरण महत्त्वाचं आहे कारण दुसऱ्या याच्यामध्ये फक्त औद्योगिकरणला महत्त्व दिलं होतं. पण त्यांना वाटलं की औद्योगिकरण जोपर्यंत शेती ही डेव्हलप होणार नाही किंवा शेतीतून जे उत्पन्न मोठ्या प्रमाणावर निघणार नाही त्याशिवाय औद्योगिकरण होणं शक्य नाही. म्हणून त्यांनी केलं शेतीला पहिला प्रेफरन्स दिला, नंतर औद्योगिकरणाला प्रेफरन्स दिला याच्यामध्ये सांगितले. त्यानंतर बघा पार्श्वभूमी बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये अडचणी काय आल्या त्याच्यानुसार तिसरी पंचवार्षिक योजना ठेवली. एक तुम्हाला सांगितलं की तुटीचा अर्थ भरणा मोठ्या प्रमाणावर होता, हे पहिलं. त्यानंतर रोजगाराचं टार्गेट होतं ते खूप कमी टार्गेट करण्यात आलं होतं दुसरं, आणि अशा काही आणि दुष्काळ वगैरे होते ते महत्त्वपूर्ण होते. नंतर शेतीला अग्रक्रम हे देण्यात आला होता. हे त्याचे कारण होते. आपण आता उद्दिष्ट बघा महत्त्वपूर्ण काय ठरवली गेली होती जे सुखमेध चक्रवर्ती यांच्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व होती. तर थर्ड पंचवार्षिक योजनेमध्ये काय काय उद्दिष्टे होते बघा. राष्ट्रीय उत्पन्न 5% घडून आणणे त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे 5.25 असं फिक्स आकडा सांगितला, पण सरासरी 5% राष्ट्रीय उत्पन्न वाढ घडवणे. नंतर अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्णता प्राप्त करणे हे एक महत्त्वपूर्ण होतं. जे महत्त्वपूर्ण उद्योग होते पोलाद, रसायन, इंधन, ऊर्जा हे जे पायाभूत उद्योग होते यांचा विकास घडवून आणणे हे महत्त्वपूर्ण होतं. त्याचप्रमाणे जी आर्थिक विषमता झाली होती त्या काळामध्ये तर त्यांना त्या आर्थिक विषमता कमी करून सर्वांना समान संधी देणे हे सुद्धा त्यावेळी महत्त्वपूर्ण उद्दिष्ट होतं. नंतर देशात जी श्रमशक्ती होती बेरोजगार जास्त प्रमाणात होते तर त्या श्रमशक्तीचा वापर जास्तीत जास्त करणे व त्याचप्रमाणे रोजगार मोठ्या प्रमाणावर तयार करणे. त्यानंतर ते रोजगाराच्या बाबतीत त्यांना यश आलं होतं, पण श्रमशक्ती पूर्णपणे वापरली होती किंवा आर्थिक जी क्षमता होती तर ती कमीसुद्धा त्यांच्यामुळं झाली नव्हती. त्याचं कारणसुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. नंतर औद्योगिकरणाच्या गरजा भागवण्यासाठी यंत्रनिर्मितीमध्ये वाढ करणे हे त्यामध्ये उद्दिष्ट होतं. आता उद्दिष्टावर डायरेक्ट MPSC मेन्सला क्वेश्चन विचारला जातो, खालीपैकी कोणती उद्दिष्ट हे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये नव्हती, तर हे डायरेक्ट विचारतील त्याच्यामुळं. आणि ही माहिती तुम्हाला भेटणारच नाही. मी बरेच पुस्तक बघितली त्याच्यामध्ये इकॉनॉमिक्सच्या पुस्तकामध्ये ही माहिती भेटलेली नाही. तर लक्षात ठेवा उद्दिष्ट काय काय होती हे पण आपल्याला विचारू शकतात. त्यानंतर समोर चार्ट आहे बघा, तिसऱ्या योजनेतील शासकीय खर्चाचं वाटप आहे. तर ते पहा, शेती आणि समाज विकास आणि लहान सिंचन यांचे मिळून 12.7 + 7.7 असे जवळजवळ 21% खर्च हा शेतीवर करण्यात आला होता. त्यानंतर वाहतुकीवर 24% खर्च होता. म्हणजे प्रेफरन्स पाहिजे तरी वाहतूक दळण होता, पण त्यांनी ठरवताना सांगितलं होतं की शेतीला आपण जास्तीत जास्त भर देणार आहोत. त्यानंतर औद्योगिकरणाला झालं, पण ॲक्च्युली औद्योगिकरणाला थोडं जास्त केला, 3% वाढ झाली. ते एकूण म्हणतो ना आपण खर्च होता टोटल ते खर्चाच्या जवळजवळ काय म्हणतो आपण 21% खर्च हा शेतीला गेला होता. बाकी 24.6% जे औद्योगिकरण आहे प्लस ग्रामोद्योग आहे त्याच्यामध्ये 25 ते 26% असं मिळून जवळजवळ खर्च हा औद्योगिकरणाला गेला होता. तर तुम्हाला चार्ट आहे त्याच्यावर तुम्हाला समजा की किती संकल्पित खर्च होता
किंवा प्रत्यक्षात किती खर्च 7,500 हा त्यावेळी खर्च करण्यात आला होता, म्हणजे प्रत्यक्षात पण 8,500 हा खर्च झाला होता, कारण तुम्ही जो आहे संरक्षणावर जास्त प्रमाणात खर्च करण्यात आला होता. त्याचं एक रिझन होतं, दुष्काळ पण पडले होते, त्याप्रमाणे खर्च हा वाढलेला होता. त्यानंतर पुढचा चार्ट आहे बघा, याच्यामध्ये काय सांगते तर तिसऱ्या योजनेत जे पैसे गोळा केले गेले बघा, तिथे कोणत्या कोणत्या साईटने गोळा केले. तर रेल्वेकडून 150 करोड हे कमावले गेले होते. काय महसूल होते, समजा 550 यांच्याकडून घेतले, लोकांकडून कर्ज काढले होते, ते 800 करोड काढले होते. नंतर परकीय मदत ही त्यावेळी सर्वात जास्त, म्हणजे 2,200 कोटी रुपये गोळा केले होते. आणि तुटीची अर्ध भरणा होती जी एक्स्ट्रा होती, तर ती 500 कोटीची ती होती. याच्यामुळे काय होतं, तुटीची अर्ध भरणा जर जास्त प्रमाणात निघली तर महागाई वाढण्याची शक्यता जास्त असते, हे त्यावेळी येते. म्हणजे अशा प्रकारचे तिसऱ्या योजना काळामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की एवढ्या मोठ्या प्रमाणावर वित्तीय सामग्री गोळा केली गेली होती. किती होती एकूण वित्तीय सामग्री? 8,500 करोड प्रत्यक्षात खर्च आला होता, आणि ठरवलं होतं की 7,500 करोडपर्यंत खर्च जाईल. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, पहिल्या 3 पंचवार्षिक योजना राष्ट्रीय उत्पन्नावर आधारित होते, हे पण ध्यानात ठेवा. ओके. त्यानंतर बघा काही निष्कर्ष निघतात. निष्कर्ष काय होते, म्हणजे महत्त्वपूर्ण काय घडामोडी झाल्या तिसऱ्या पंचवार्षिक योजना सुरुवातीपासून. 1962 ते भारत चीन युद्ध झालं, अक्साई चीन याच्यावरून, ते एक ध्यानात ठेवा. नंतर गोवा मुक्ती संग्राम झाला 1961 मध्ये, ते पोर्तुगीज आहे बघा, यांच्याकडून 451 वर्षांनी हा मुक्त केला. हे एक इन्सिडेंट त्यावेळी झाला. नंतर नागालँड जे निर्मिती झाली त्याला 1963 मध्ये राज्याचा दर्जा सुद्धा दिला होता. नंतर भारत पाकिस्तान युद्ध झालं 1965ला, तर ते जवळजवळ 1965 ते 66 दरम्यान झाले युद्ध. त्याच्यामध्ये ताशन करार झाला रशियामध्ये, त्या काळात रशियामध्ये. तर हा युद्धबंदीचा करार होता. त्याच्यामुळे काय झालं, भारत पाकिस्तान याच्यामुळे भारतचा जो ओढ होता रशियाकडे आणि पाकिस्तानचा ओढ हा युरोपियन देशांकडे, म्हणजे आपण यांच्याकडे होता. त्याच्यामुळे काय झालं, जे पाश्चिमात्य देश आहेत त्याच्याकडून भारताला कमी मदत होऊ लागली होती. हे महत्त्वपूर्ण कारण होतं. नंतर 1965ला दक्षिणात जे राज्य आहेत, समजा तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, या राज्यामध्ये त्यावेळी हिंदी, कारण स्वातंत्र्यानंतर 15 वर्षे पूर्ण झाली होती हे बघा 1965पर्यंत. आधी त्यावेळी सांगितलं होतं की 15 वर्षानंतर जी राज्यभाषा आहे ती ठरवणार होती, तेव्हा मुदत होती, ती मुदत संपली होती. त्याच्यामुळे काय झालं, दक्षिणात तेव्हा राज्यामध्ये हिंदी भाषेविरोधी अनेक आंदोलन झाले की हे आमच्या हिंदी भाषा लागतील म्हणून. तर त्याच्यामुळं काय झालं, तर ही जी आंदोलन होती ती मोडून काढण्यात त्यांना मोठ्या प्रमाणावर खर्च आला होता. त्यानंतर 1965ला कृषी मूल्य आयोगाची स्थापना करण्यात आली होती. त्याचं कारण असं की तुम्हाला सांगितलं, शेतीला प्रेफरन्स पहिल्यांदा देण्यात आला होता तिसऱ्या योजना काळामध्ये. कारण दुसऱ्या योजना काळामध्ये शेतीचं उत्पन्न निघलं होतं शेतीचं, तर ते खूप कमी होतं. त्यावेळेला टार्गेट ठरवलं ते भरपूर पण होतं, पण जी अपेक्षा होती त्यांना, म्हणजे सर्व लोकसंख्येला पुरेल असं अन्न होतं, ते निघलं नव्हतं. प्लस औद्योगिकरणाला जी शेतीची जोड असते बघा, कारण कच्चा मालावर शेतीवर डिपेंड असतं औद्योगिकरण, तर ते त्यांना ते भेटलं नव्हतं. म्हणून त्यांनी काय केलं, शेतीला प्रथम तिसऱ्या योजनेमध्ये प्रेफरन्स दिला. त्याच्याद्वारे शेतीपासून मूल्य निघावं व त्यांना लोकांना व्यवस्थित प्रमाणे त्यांचा काय म्हणतो ना आपण भाव भेटावा, या दृष्टीने 1965ला कृषी मूल्य आयोगाची स्थापना करण्यात आली, हे लक्षात ठेवा. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण इन्सिडेंट झालं, म्हणजे 1964-65पर्यंत स्थिती होती एकदम चांगली होती, कारण दुष्काळ पडला नव्हता. पण 1965ला काय झालं, मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला. तुम्ही जर बघितलं असेल, भारत पाकिस्तान युद्ध सुद्धा 1965ला झालं, 1965ला दुष्काळ पडला होता. हे जे दोन इन्सिडेंट आहेत, त्या इन्सिडेंटने काय झालं, मोठ्या प्रमाणावर खर्च वाढला होता. लोकांना अन्नधान्य पुरवणे हे महत्त्वपूर्ण ठरलं. आणि मेन म्हणजे जे पाकिस्तान चायना युद्ध झालं बघा, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ती जी आपण म्हणतो ना कोटी ठरवले होते, तर कोटी जास्त प्रमाणात त्याच्यावर खर्च करण्यात आला, संरक्षणावर जास्त खर्च करण्यात, जवळ 800-900 कोटी काहीतरी खर्च करण्यात आला होता त्यावेळी. तर हे मोठ्या प्रमाणावर खर्च, जवळजवळ GDPच्या म्हणतो ना 20 ते 25% हा खर्च त्याच्यावर करण्यात आला होता. राष्ट्रीय उत्पन्नाच्या 20% जवळजवळ खर्च करण्यात आला. त्याच्यामुळे या काय म्हणतात संरक्षण खर्च झाल्यामुळे काय झालं, लोकांवर किंवा जी योजना आहे त्याच्या आखण्यावर प्रॉब्लेम झाला होता. त्यानंतर अन्नधान्याची स्थापना 1965मध्ये झाली, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची स्थापना. तर हे लक्षात ठेवा की फूड कॉर्पोरेशन विचारतीनं आपली कधी स्थापना झाली, 1965ला झाली. त्यानंतर इतर विकास सुद्धा काय झाला महत्त्वपूर्ण घडामोडी, म्हणजे 1964ला IDBI बँकची स्थापना झाली. हे महत्त्वपूर्ण नाही, पण आपल्याला विचारते की IDBI बँकची स्थापना कधी झाली, हे पण UTIची स्थापना 1964ला झाली. हे महत्त्वपूर्ण इन्सिडेंट झाले. आता आपण बघू काय यश भेटलं, काय अपयश भेटलं, हे महत्त्वपूर्ण आहे. तर राष्ट्रीय उत्पन्न त्यांनी काय केलं होता, 5% ठरवला होता, पण प्रत्यक्षात 3.2 झालं. तर काही ठिकाणी 2.8 आहे, 2.9 आहे, पण लक्षात ठेवा 2.8 ते 3 या दरम्यान तो राष्ट्रीय उत्पन्न होता. नंतर 1964 ते 65 मध्ये पर्जन्य समाधानकारक होतं, पण ॲक्च्युली 1965 ते 66मध्ये होते. ज्यावेळी पाकिस्तान युद्ध चालू त्यावेळी मोठ्या प्रमाणावर दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. याच्यामुळे जास्त प्रमाणात खर्च एक संरक्षणावर आणि दुसरा म्हणजे लोकांवर करण्यात आला होता. त्याच्यामुळे योजना थोड्या प्रमाणात अडकल्या होत्या.
नंतर 1961 ते 1965च्या दरम्यान दरडोई उत्पन्न आहे बघा 1961च्या किमतीनुसार हे 326 ते 348च्या दरम्यान राहिलं होतं. लोकसंख्या वाढली 326 ते 348. पहिल्यांदा 326 वरून 348 गेल्यानंतर पुन्हा ते कमी होत 326 पर्यंत आलं होतं. म्हणजे हे इन्सिडेंट त्यावेळी घडले होते. नंतर जे उत्पन्न होतं शेतीचं अन्नधान्याचं ते 79 दशलक्ष टनापासून 89 दशलक्ष टनापर्यंत वाढलं होतं 1965ला. ते 79 दशलक्ष टन झालं होतं. आणि नंतर महत्त्वपूर्ण म्हणजे औद्योगिक वृद्धी दर जो होता संकल्पित तो 14% ठेवला होता की एवढ्या दराने आपण हे करू, पण प्रत्यक्षात हा 7% राहिला. त्याचं कारण म्हणजे की संरक्षणावर जास्त प्रमाणात खर्च केला गेला. तुम्ही इन्सिडेंट पाहिले तर बघा, सुरुवात झाली 1961ला, 62ला चायना युद्ध, नंतर दुष्काळ महत्त्वपूर्ण, गोवा मुक्ती संग्राम प्लस नंतर भारत पाकिस्तान युद्ध, त्याच्यावर दुष्काळ आल्यानंतर हे जे खर्च आहे बघा एकसारखे प्रत्येक वर्षी खर्च राहिला, म्हणून सरकारने मोठी डिसिजन त्यावेळी काही घेतलेले नव्हते. हे त्याचं कारण आहे. नंतर जर पंचवार्षिक योजनेत काळ पाहिलं तर त्या काळामध्ये चौथ्या नाही तर तिसऱ्या पंचवार्षिक काळामध्ये पाहिलं की 14.10 लक्ष जादा नोकऱ्या निर्माण केल्या गेल्या होत्या. तिसऱ्या पंचवार्षिक योजना अयशस्वी होण्याचं एक कारण म्हणजे महागाई दर वाढला होता, तो 45% राहिला होता जवळजवळ. आणि WPI बघा होलसेल प्राइस इंडेक्समध्ये आपण 156वर हा झाला होता. नंतर तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये एकूण खर्च 7,500 कोटी झाला होता. प्रत्यक्षात 868 कोटी खर्च हा संरक्षणावर झाला होता आणि बाकी इतर जे शेती विळून असं म्हणून मोठ्या प्रमाणावर झाला होता. नंतर युद्धानंतर अन्नधान्याची जी काय म्हणतो ना आपण अन्नधान्य हे जवळजवळ संपण्यात आलं होतं. तर भारत आणि अमेरिकेमध्ये एक करार झाला होता, PL 480 करार म्हटलं जातं. त्याच्यामध्ये अन्नधान्य आयात करण्यात आलं होतं आणि ते जास्त किमतीव करण्यात आलं होतं. तर त्यावेळी काय झालं, RBI संघ जरा हे प्रॉब्लेम झाल्यामुळे काय झालं की मग शेवटी सरकारला अवमूल्यन करण्यात आलं होतं अन्नधान्य आयात करताना. हे देण्यात ठेवा काही पुस्तकामध्ये म्हणते ना तिसऱ्या पंचवार्षिक योजनेनंतर अवमूल्यन केलं होतं का नाही हे विचारते. अवमूल्यन केलं गेलं होतं, लक्षात ठेवा, तुम्हाला सर्वांना माहीत असेल ते कदाचित. त्यानंतर समोर एक चार्ट आहे, एक सोप्या शब्दामध्ये तुम्हाला ठरवलं तर बघा, संकल्पित होता 5.6 होता, साध्य झाला 2.8. त्यावेळी कृषी खर्च किती केला होता 21%. तुम्हाला सांगितलं किती टोटल 21% म्हणजे 12 + 7 पॉईंट काहीतरी असं समथिंग होतं. नंतर ऊर्जा 14% खर्च करण्यात आला, उद्योग 23%, वाहतूक 17-25% असे खर्च करण्यात आला. जी योजना होती तर ही सुखमय चक्रवर्ती यांच्यावर आधारित होते. कार्यक्रम महत्त्वाचे म्हणजे इंटिग्रेटेड ॲग्री प्रोग्राम हा राबवण्यात आला होता. हा चार्ट मी तुम्हाला एकदा समोर दाखवला होता बघा आधी, एक मिनिट. ओके, हो का, शेती 12.7 प्लस सिंचन 7.7 असं मिळून 21% खर्च होतो, 21.4 समथिंग काहीतरी होतं. तर हे एक होतं. नंतर जे वाहतूक दळणवळण 24.7 हा खर्च होता. एकूण 100%च्या बाबतीत किती खर्च होता हे 24.7. हा चार्ट तुम्ही लक्षात ठेवा, खूप महत्त्वपूर्ण आहे हा चार्ट. याच्यावर तुम्हाला काय होतं ॲक्च्युली घडामोडी काय झाली त्याच्यावर समजतं. नंतर रेल्वेकडून किती कर्ज घेतलं त्यावेळी पैसे ते 150, कारण सार्वजनिक उद्योग घेतो 150 करोड त्यावेळी गोळा करण्यात आले होते. कारण हेच पैसे काय होतात आपल्याला पंचवार्षिक योजना ठरवताना वापरता येतात, हे ध्यानात ठेवा. ओके, तर अशा प्रकारे आपण छोटासा हा व्हिडिओ थर्ड पंचवार्षिक योजना पाहिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या पंचवार्षिक योजनेमध्ये. थँक्यू.